हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज मी अलिबागमध्ये एका लग्न सोहळ्याच्या निमित्ताने आहे। माझा हा अनुभव मी तुमच्यावर शेअर करू इच्छिते। बनवले चिकन बघू बघू। अच्छा, ते सुकं बनवतात का? तो कांदाच टाकलाय ना फक्त सुका चिकन मध्ये? आता काय टाकणार त्याच्यामध्ये? आलं लसूण पेस्ट आहे का अजून? अरे बापरे, आलं लसूण पेस्ट। ह्याच्यात किती किलो चिकन टाकणार आहे साधारण? 5-6 किलो। अच्छा, ह्याला काय काय लावलंय? याला मसाला, आले लसणाची पेस्ट, हां, अजून एवढंच? आणि दिसते ना पीस? हो हो हो। साधारण किती मिनिटं भाजला हवा कांदा? कांदा किती वेळ भाजला? आता 10-15 मिनिटं। किती मिनिटं शिजवणार ते आता? अर्धा तास शिजवणार, त्याच्यावर झाकण ठेवणार आता? पाणी वगैरे काही घालणार नाही कारण सुकं बनवायचंय? बरं बरं, अरे बापरे। हा हा, ठीक आहे। आणि मीठ वगैरे कधी घालणार? नंतर घालणार का मीठ? आणि त्याच्यामध्ये खोबरं किंवा वाटण वगैरे काय टाकणार आहे? कोथिंबीर। अच्छा, बारीक करून ठेवले ना गॅस? हां, पाणी कमी घातलं ना त्याच्यामध्ये? अर्धा तास ठेवणार ते? हे नुसतं खोबरं आहे का? हे 32 किलो मध्ये तेवढं तिकडे ठेवलं। अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे टोप छोटा पडला तुम्हाला? नाही, एवढं एकदम मोठे ढवळत लागणार नाही ना त्याला। लागणार नाही। 64 किलो मटणाला कसं? बापरे, 64 किलो मटण? आणि त्यात बनवतानाच ह्याच्यात बनवला भात? हो। काय करू? हे काय करायचं असतं? पाणी गळल, तो भात होतो। आता ह्याचा फोटो काढावा बघा। हो का? असं का करायचं पण? आता हे बांधायचो आणि इथे बाय उचल करते
किती वेळ अजून? त्याच्यातून पाणी गळून जातं, ते उंचावर राहतं ना. अच्छा अच्छा. नितळत किती वेळ ठेवणार? ठीक आहे. कसली ते खालून येणाऱ्या वाफेवर पण तो शिजेल. कोथिंबीर टाकायची राहिली. हो, कोथिंबीर टाकते. आमची पद्धती चव वेगळी. हो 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 माहिती आहे. हे ग्रेव्हीवालं आहे ना, हे सुकं नाही ना? ते भातासोबत खायचं ना. ते तिकडे आहे ना आपलं सुकत आलं ना? होईल आता. हे थोडंसं असं बंद म्हणजे उघडं ठेवलं तरी ते आपोआप होतं ना? केलं ते